गेली काही वर्ष माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये MBBS डॉक्टर नसल्यामुळे तिथे विदारक परिस्थिती होती। माणगाव खोऱ्यातील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत होतं। माणगाव येथील सामाजिक कार्यकर्ते दीपक काणेकर यांनी याबाबत उठाव केला होता। मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा आरोग्य अधिकारी सई धुरी यांच्याशी चर्चा करून येथील समस्यांबाबत सांगितलं होतं। अखेर 9 जानेवारी रोजी येथे MBBS डॉक्टर कृष्णा लोमटे दाखल झाले असून त्यांनी आपल्या सेवेला सुरुवात केली आहे। माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून MBBS डॉक्टरांची मागणी प्रलंबित होती। भाजपचे ओबीसी जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट दीपक काणेकर यांच्या नेतृत्वाखाली 2 वेळा माणगाव आरोग्य केंद्रामध्ये बैठका पार पडल्या। त्याला अनुसरून त्यांच्या या मागणीला एका महिन्यामध्ये पालकमंत्री नितेश राणे यांनी दखल घेऊन माणगाव खोऱ्यासाठी MBBS डॉक्टर कृष्णा लोमटे यांनी कारभार स्वीकारला आहे। मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा आरोग्य अधिकारी सई धुरी यांच्या सहकार्यामुळे MBBS डॉक्टर माणगाव येथे रुजू झाले आहेत। अशी गोष्ट आहे तर आम्ही ते जेवढं आमच्याकडून होत आहे इथं नाही म्हणतात सरपटणारे प्राणी बरोबर कुत्री बरोबर हे प्राथमिक ना हे हो ना, गावात शेतात वावरणारी माणसं आहेत बरोबर त्या ह्या जास्त हाताळा तुम्ही बरोबर. बाकीच्या गोष्टी का आपल्या हातात नाही तशी यंत्रणा इथं नाहीये नाही म्हणजे हे 2-3 आणि ते सुद्धा असं हाताळायच्या बरोबर. क्रिटिकल वाटत असेल ना तर योग्य निदर्शन बरोबर. निदान नाही. करायचं त्याचं त्याचं निदान आणि करून. हातीत नसेल आपल्या ना तरीच आपण घ्यायची बरोबर. नाही नाही तसं असतं. काही पुढचं सजेशन करायचं बरोबर. आणि काही एक गोष्टी तुम्हाला- बरोबर आणि एक तुम्हाला सांगतो लागेल तर सहकार्य आम्ही की ग्रामस्थ करायचं तुम्ही नाही इथं सगळ्याच गावाचे ह्या आमच्याच बरोबर. गावाचे ना आम्ही भाग्यवान बरोबर. मला आमका 20 बरोबर. दिवसात मिळाले बरोबर. इतर गावात खूप प्रॉब्लेम आहे डॉक्टरचे आहे, आता problem नुसतं आहे, MBBS बरोबर. डॉक्टर आमच्या गावात आमच्या हॉस्पिटलला गेले एवढा तरी सगळ्या कळणार ना ते घरच्या घरी सुद्धा ती देवी त्यांना बरे करी हा ना, बरोबर. एवढी मी गॅरंटी देतो आहे. तुम्हाला आणि आणि तुम्हाला काय अडचण असली ना तर बिनधास्त तुम्हाला लगेच इथे suggestion कुठला उपद्रव करायचं. होत असेल कुठलाही उपद्रव होत असेल उपद्रव कुठलाही म्हणजे होऊ शकतो शेवट तर तुम्ही कुठल्याही क्षणाला आम्हाला कोणाला यांच्यापैकी कुठल्याही ग्रामस्थाला फोन करायची तुमची बाजू सांगायची असा विषय आहे. आम्ही नक्कीच त्याच्यावर जातीनिशी ह्या विषय आम्ही हाताळणार आहोत। त्याच्यामुळे लागल्या ते सहकार्य आम्ही तुम्हाला करू तुमचं परत हे स्वागत करतो सगळ्यांच्या वतीने तुम्हाला शाळा शपथ देऊन तुमचा सत्कार सन्मान करायचा आहे। यावेळी दीपक काणेकर यांनी या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या सर्व लोकांचे आभार मानलेत। यावेळी नव्याने रुजू झालेले डॉक्टर कृष्णा लोमटे यांचा शाल श्रीफळ देऊन ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला। मागील 1 महिन्यापूर्वी माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये MBBS डॉक्टरची मागणी आम्ही केलेली होती ग्रामस्थांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि या मागणीला मी तुम्हाला आनंदी देऊन सांगतो की या मागणीला या ठिकाणी आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे। अखेर माणगावमध्ये MBBS डॉक्टर या ठिकाणी हजर झालेले आहेत कायमस्वरूपी। त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं मी स्वागत करतो। MBBS डॉक्टर कृष्णा लोमटे यांच्या या ठिकाणी कायमस्वरूपी नियुक्ती करण्यात आलेली आहे। या नियुक्तीबद्दल सन्माननीय राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय श्री नितेश राणे साहेब यांनी या प्रकरणावर जातीनिशी लक्ष घातल्यामुळे आम्हाला या अवघ्या काही दिवसातच म्हणजे 15 दिवसाच्या आत या ठिकाणी MBBS डॉक्टरची मागणी पूर्ण करण्यात आलेली आहे। त्याबद्दल मी माणगावच्या वतीने तसेच भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माणगावातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो। त्याचसोबत या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी तालुक्याचे पदाधिकारी माणगाव खोऱ्यातील सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे आभार आम्ही व्यक्त करतो कारण आपण सर्वांनी ज्या विषयाला अधिक गांभीर्यपूर्वक घेऊन या ठिकाणचा हा प्रश्न मिटवण्यासाठी सहकार्य केलेले आहे। त्याचप्रमाणे या प्रश्नासाठी विशेष सहाय्य ज्यांनी केले आहे ते म्हणजे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांचेही मी आभार मानतो। त्याचप्रमाणे या डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर सन्माननीय सई धुरी यांचेही या ठिकाणी विशेष आभार मानतो। त्यांनी या प्रश्नाला पण गांभीर्यपूर्वक लक्ष घालून या ठिकाणी जी काय आमची गैरसोय होत होती माणगाव खोऱ्याची गेली अनेक वर्षाची ती पूर्ण केलेली आहे। त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो। त्याचप्रमाणे या ठिकाणी जी सोशल मीडिया आहे प्रिंट मीडिया आहे त्यामधील आमचे मिलिंद धुरी आहेत, आनंद कांडरकर आहेत, त्यासोबत कोकण 7 असू देत, कोकण दर्पण असू देत, असे अनेक ज्या सोशल मीडिया चॅनल आहेत त्यांनी पण ह्या प्रश्नावर खूप गांभीर्यपूर्वक आणि अतिशय प्रसार या विषयाचा केला असल्या कारणाने शासनाला अखेर दखल घेऊन आमच्या या पालकमंत्री महोदयांनी आम्हाला या ठिकाणी अवघ्या काही दिवसातच या ठिकाणी MBBS डॉक्टरचा कायमस्वरूपी पुरवठा केलेला आहे। त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार मानतो। धन्यवाद।